नमस्कार मित्रांनो, एनके ऑनलाईन क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण 3ब मागणीची लवचिकता या प्रकरणाचा अभ्यास आपण केलेला आहे। तर या प्रकरणामध्ये आपण काय शिकलो याविषयीचा थोडक्यात अभ्यास आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत आणि ह्या व्हिडिओचा फायदा आपल्याला संपूर्ण प्रकरणाची उजळणी करण्यासाठी किंवा परीक्षेच्या आधी एक दिवस जेव्हा आपण परीक्षांचा अभ्यास करत असतो त्यावेळेस संपूर्ण प्रकरणाचं रिव्हिजन जे करायचं असतं ते रिव्हिजनच्या स्वरूपातला अभ्यास तुमचा ह्या व्हिडिओमधून होणार आहे। त्यामुळे प्रकरण झाल्यानंतर एक रिव्हिजनाच्या स्वरूपातला अभ्यासासाठी आपण प्रत्येक प्रकरणावरती असे आपण काय शिकलो या पद्धतीचे व्हिडिओ बनवत आहोत। यापूर्वी आपण प्रकरण 3 पर्यंतचे व्हिडिओ बनवलेले आहेत। आपण प्रथमच हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्याला विनंती आहे की या प्रकारचे इतरही बनवलेले व्हिडिओ आपण अभ्यासावे। चला सुरू करूयात। आपण मागणीची लवचिकता ह्या प्रकरणामध्ये आपण काय शिकलो। मित्रांनो, सुरुवातीला आपण ह्या प्रकरणामध्ये प्रस्तावना हा घटक अभ्यासला होता, ज्यामध्ये किंमत आणि मागणीचा संबंध कसा असतो आणि त्याच्यावरून मागणीच्या नियमात यांचा संबंध कसा सांगितला आणि त्यानंतर आत्ता या लवचिकतेच्या संदर्भात त्याचा संबंध कसा आहे याविषयीची माहिती आपल्याला प्रस्तावनेमध्ये दिलेली आहे। यानंतर पुढचा घटक आपण जर पाहिला तर तो होता मागणीची लवचिकतेची संकल्पना। मागणीची लवचिकता म्हणजे काय त्याच्याविषयीची माहिती आपल्याला यामध्ये सांगितलेली आहे। लवचिकता म्हणजे काय हे पण सांगितलं होतं आणि लवचिकतेच्या संदर्भातली संकल्पना देखील आपली यामध्ये क्लिअर करण्यात आली होती, ज्यामध्ये सांगितलं मार्शल यांच्या मते मागणीची लवचिकता काय आहे। किमतीत जी घट होते किंवा किंमत जी वाढते त्यामुळे मागणीत जो बदल होतो त्या बदलांच्या स्वरूपात लवचिकता विचारात घेतली जाते। म्हणजे एका घटकाचा परिणाम दुसऱ्या घटकावर कसा होतो याची माहिती देणारा संकल्पना म्हणजे लवचिकता। इथे आपण मागणीची पाहतो म्हणून मागणीच्या बदलांची माहिती यामध्ये आपल्याला पाहायला मिळते। यानंतर आपल्याला मागणीची लवचिकता समजल्यावरती पुढचा मुद्दा ह्या प्रकरणात आपल्याला मागणीच्या लवचिकतेच्या प्रकारांसंदर्भात दिलेला आहे। मागणीच्या लवचिकतेचेही जर आपण विचार केला तर 3 प्रकार आहेत। पहिला प्रकार मागणीची किंमत लवचिकता, दुसरा प्रकार मागणीची उत्पन्न लवचिकता आणि तिसरा प्रकार आहे मागणीची छेदक लवचिकता। या तीनही प्रकारांची माहिती आपल्याला सुरुवातीला दिलेली आहे। किंमत लवचिकतेचा जर विचार केला तर यामध्ये किंमत लवचिकतेची व्याख्या देण्यात आलेली आहे, त्यानंतर किंमत लवचिकतेचं सूत्र दिलेलं आहे आणि किंमत लवचिकतेचे प्रकार दिलेले आहे। तर उत्पन्न लवचिकतेमध्ये उत्पन्न लवचिकता म्हणजे काय त्याची व्याख्या आहे, व्याख्या आपण अभ्यासली। उत्पन्नात झालेल्या बदलामुळे किमतीत मागणीत घडून येणारे बदल, त्यानंतर याचं सूत्रही दिलेलं आहे, उत्पन्न लवचिकता कशी मोजली जाते त्याच्या सूत्राविषयीची माहिती आहे। आणि तिसरा उत्पन्न लवचिकतेचे प्रकार देखील आपल्याला अभ्यासाला दिलेले आहे। म्हणजे या प्रकारामध्ये जे घटक आहेत ते देखील आपण असे त्याचे मुद्दे पाहून अभ्यासलेले आहेत। छेदक लवचिकतेमध्ये छेदक लवचिकतेची व्याख्या आपण अभ्यासली। एका वस्तूच्या किमतीत झालेल्या बदलामुळे दुसऱ्या वस्तूच्या मागणीत होणारे परिणाम छेदक लवचिकता असते, पूरक वस्तूंच्या बाबतीत पाहायला मिळते। त्याचं सूत्रही आपण अभ्यासलेलं आहे। त्याचे प्रकारही आपल्याला दिलेले आहेत, 3 प्रकार त्याचे पण पाहिलेले आहेत। या प्रकारची माहिती आपण अभ्यासली। त्यानंतर पुढचा मुद्दा ह्या प्रकरणामध्ये किंमत लवचिकतेचे प्रकार। याआधी जे प्रकार पाहिले ते होते मागणीच्या लवचिकतेचे, आत्ता आपण अभ्यासतोय किंमत लवचिकतेचे प्रकार। किंमत लवचिकतेचे 5 प्रकार आपल्याला दिलेले आहेत, ज्यामध्ये पहिला प्रकार संपूर्ण लवचिक मागणीचा आहे। संपूर्ण लवचिक मागणी म्हणजे किमतीत अल्प बदल होतो पण त्याचा परिणाम मागणी मात्र अनंत पटीने जेव्हा बदलते तेव्हा त्याला संपूर्ण लवचिक मागणी म्हणतात। त्याचा अभ्यास केला। त्यानंतर दुसरा प्रकार संपूर्ण अलवचिक मागणी, म्हणजे किंमतमध्ये कितीही वाढ किंवा कितीही घट झाली तरी मागणी जेव्हा स्थिर असते, मागणीमध्ये बदल होत नाही, अशा स्वरूपाची मागणी पाहिली होती। त्यानंतर तिसरा प्रकार एकक लवचिक मागणी, किमतीत जेवढा बदल तेवढाच मागणीत बदल होतो तेव्हा एकक लवचिक मागणी असते। हाही प्रकार आपण अभ्यासला, त्याची व्याख्या अभ्यासली, त्याच्या आकृत्या पाहिलेल्या आहेत प्रत्येक प्रकाराच्या।
चौथा प्रकार जास्त लवचिक मागणी. यामध्ये किमतीतील बदलापेक्षा मागणीत घडून येणाऱ्या बदलांचं प्रमाण जास्त असतं, तेव्हा ही मागणीची लवचिकता आपल्याला पाहायला मिळते. याची आपण व्याख्या, त्याचं उदाहरण आणि आकृत्या अभ्यासलेल्या आहेत. आकृत्याही व्यवस्थित आपण त्याच्या संदर्भातले व्हिडिओ बनवले आहेत. आपण ते व्हिडिओ देखील अभ्यासून हा पाठ तुम्ही व्यवस्थित समजून घेऊ शकता. यानंतर पाचवा प्रकार शेवटचा कमी लवचिक मागणीचा. किमतीतील बदलापेक्षा मागणीतील बदलांचं जेव्हा प्रमाण कमी असतं तेव्हा कमी लवचिक मागणी. संपूर्ण ह्या सगळ्या प्रकारांची व्याख्या, त्याचं उदाहरण, किंमत आणि मागणीतलं पर्सेंटेजद्वारे उदाहरण लक्षात ठेवा आणि त्याच्या आकृत्या आहेत त्या आकृत्या व्यवस्थित पाठ करायच्या. यांचा अभ्यास केला. यानंतर ह्या प्रकरणात पुढचा मुद्दा मागणीच्या लवचिकता मोजण्याच्या पद्धती दिलेल्या आहेत. मागणीची लवचिकता मोजण्याच्या 3 पद्धती आहेत. त्यामध्ये पहिली पद्धत गुणोत्तर किंवा शेकडेवारी पद्धत. दुसरी पद्धत ही एकूण खर्च पद्धत किंवा तिला उत्पन्न पद्धत म्हटलं तरी चालेल. आणि तिसरी पद्धत जी आहे ती बिंदू किंवा भूमिती पद्धत. अशा 3 पद्धती आपल्याला या वर्षीच्या सिलेबसमध्ये पाहायला मिळालेल्या आहेत. गुणोत्तर पद्धतीचा आपण अभ्यास केला, ज्यामध्ये गुणोत्तर पद्धती सुरुवातीला गुणोत्तर पद्धत म्हणजे काय, ती कोणी विकसित केली, कशाच्या संदर्भात आहे, असं माहिती असलेलं स्पष्टीकरण होतं. त्यानंतर गुणोत्तर पद्धतीने लवचिकता मोजण्यासाठीची सूत्र जे आहे ते सूत्र आपण पाहिली आणि एक उदाहरण घेऊन या पद्धतीने लवचिकता मोजून पाहिली होती. म्हणजे या पद्धतीमध्ये देखील 3 मुद्दे महत्त्वाचे होते, 3 प्रकारचे टप्पे महत्त्वाचे होते. हे तुमच्या लक्षात असतील तर परीक्षेमध्ये तुम्ही सहज पद्धत लिहू शकता. एकूण खर्च पद्धत जर पाहिली तर त्याही पद्धतीत सुरुवातीला एकूण खर्च पद्धत म्हणजे काय, कोणी विकसित केली, कशा पद्धतीने लवचिकता मोजली जाते एकूण पद्धतीत, याची माहिती आहे. त्यानंतर एक तक्ता दिलेला आहे, तक्त्याच्या आधारे आपण ही एकूण खर्च पद्धत स्पष्ट केलेली आहे आणि मग तक्त्याचं स्पष्टीकरण करून ह्या पद्धतीद्वारे लवचिकता मोजून दाखवली. त्यानंतर तिसरी भूमिती पद्धत जी आहे त्या पद्धतीमध्ये बिंदू पद्धत म्हणजे काय, कशी विकसित झाली, कशी लवचिकता मोजली जाते त्याविषयीची माहिती. त्यानंतर ह्या पद्धतीने लवचिकता मोजण्यासाठीचं सूत्र आहे आणि शेवटी आकृत्या आहेत, त्या आकृत्यांमध्ये बिंदू पद्धतीद्वारे आपण लवचिकता कशी मोजतो याची माहिती अभ्यासलेली आहे. यानंतर पुढचा मुद्दा जो आहे तो म्हणजे मागणीची लवचिकता निर्धारित करणारे घटक. म्हणजे लवचिकता कोणत्या घटकांवरती अवलंबून आहे त्या घटकांची माहिती आपल्याला अभ्यासाला दिलेली होती आणि हे मागणी निर्धारित करणारे आपण जवळपास 9 घटक अभ्यासलेले आहेत, ज्याचा मागणीच्या लवचिकतेवरती परिणाम होतो. म्हणजे त्या घटकांमुळे मागणीची लवचिकता कमी किंवा जास्त होते. पहिला घटक सांगितलेला आहे वस्तूचे स्वरूप. वस्तूचे स्वरूप कसं आहे त्यानुसार लवचिकता बदलते. 2 पर्यायी वस्तूंची उपलब्धता आहे किंवा नाही त्यानुसार देखील मागणीची लवचिकता बदलते. तिसरा घटक होता वस्तूंचे उपयोग किती आहेत त्या उपयोगानुसार देखील लवचिकता बदलते. 4 व्यसनाच्या वस्तू आहेत की नाहीत यावरती देखील लवचिकता बदलते. 5वी घटक होता पूरक वस्तू उपलब्ध आहेत की नाही एखाद्या वस्तूला त्यानुसार देखील मागणीची लवचिकता बदलते. 6वा घटक टिकाऊपणा, वस्तू टिकाऊ आहेत की नाशवंत आहेत यानुसार देखील लवचिकता बदलते. 7वा घटक आहे उपभोक्त्यांचे उत्पन्न. उपभोक्त्यांचं उत्पन्न किती आहे, कमी आहे की खूप जास्त उत्पन्न गटातील लोक आहेत यानुसार देखील लवचिकता बदलते, त्याचाही परिणाम लवचिकतेवरती होतोय. 8वा घटक गरजेची तीव्रता, त्या वस्तूची गरज किती आहे तुम्हाला त्या गरजेच्या तीव्रतेवरती देखील मागणीची लवचिकता कमी जास्त होते. त्याची आपण माहिती पाहिली, त्याची उदाहरणं पाहिलेत. प्रत्येक घटकामध्ये एक एक उदाहरण आपण पाहिलेलं होतं, आठवत असेल तुम्हाला ते. आणि शेवटचा घटक 9वा कालावधी. वस्तूच्या उपभोगामध्ये किंवा ते निर्माण करण्यामध्ये कालावधी किती लागतो त्यानुसार देखील मागणीची लवचिकता बदलताना आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रकारे लवचिकतेवरती परिणाम करणारे 9 घटकांचा अभ्यास केलेला होता. हे घटक देखील या प्रकरणामध्ये महत्त्वाचे आहेत, यांचा आपण अभ्यास केलेला आहे. यानंतर शेवटचा घटक या प्रकरणामध्ये
मागणीची या लवचिकतेचं महत्त्व. ही लवचिकता जर एखाद्या व्यक्तीने अभ्यासली तर ते त्याच्यासाठी काय उपयोग होईल त्याचा, किंवा ते कशासाठी महत्त्वाचे, हे का अभ्यासावं, कोणी अभ्यासावं, कोणासाठी महत्त्वाचं आहे याचा विचार केला तर याचे आपल्याला 5-6 मुद्दे आपल्याला ह्या सिलेबसमध्ये दिलेले आहेत. पहिलं सांगितलं होता मागणीची लवचिकता ही उत्पादकांसाठी महत्त्वपूर्ण आहे. उत्पादकांना निर्णय घेत असताना त्यांची मदत होते. शासनासाठी महत्त्वपूर्ण आहे मागणीची लवचिकता. शासनालाही वेगवेगळी धोरणं आखावी लागतात, ते धोरणांनुसार निर्णय घ्यावे लागतात. तर त्यावेळेस देखील ही लवचिकतेची संकल्पना शासनाला उपयुक्त ठरते. त्यानंतर तिसरं आहे उत्पादन घटकांचे मोबदले ठरवत असताना देखील ह्या संकल्पनेचा उपयोग होतो. कोणत्या घटकाला किती मोबदला दिला पाहिजे, कसा दिला पाहिजे, त्यावेळेस लवचिकता ही संकल्पना त्या ठिकाणी मार्गदर्शन करते. त्यानंतर चौथा मुद्दा आहे तो म्हणजे विदेशी व्यापारासाठी महत्त्वपूर्ण. विदेश व्यापार जेव्हा आपण करतो तेव्हा सेवा शर्ती ठरवल्या जातात व्यापाराच्या, तर त्या ठरवून घेत असताना या ठिकाणी लवचिकते मार्गदर्शक ठरते. त्यानंतर 5वा घटक आहे सार्वजनिक सुविधा. सार्वजनिक सुविधांच्या बाबतीत देखील ही संकल्पना उपयुक्त आहे, महत्त्वाची आहे. याद्वारे आपल्याला कोणत्या सेवा सार्वजनिक स्वरूपात ठेवल्या पाहिजेत, का ठेवल्या पाहिजेत याच्या संदर्भातलं मार्गदर्शन याद्वारे आपल्याला होतं. आणि शेवटचा 6वा मुद्दा होता उत्पन्नातील खर्चाचे प्रमाण किती असलं पाहिजे याचंही मार्गदर्शन आपल्याला मागणीच्या लवचिकतेद्वारे होत असल्याने या सर्व घटकांसाठी मागणीची लवचिकतेची संकल्पना महत्त्वाची ठरलेली आहे. अशा पद्धतीने ह्या प्रकरणाचा जर आपण अभ्यास केला तर ह्या प्रकरणामध्ये एकूण आपण एक 5-6 मुद्द्यांचा अभ्यास केलेला आहे, ज्यामध्ये प्रस्तावना होती सुरुवातीला, 2 नंबरला मागणीची लवचिकतेची संकल्पना नक्की काय आहे, मागणीची लवचिकता. त्यानंतर मागणीच्या लवचिकतेचे प्रकार आपण पाहिले. मागणीच्या लवचिकतेचे 3 प्रकार मी सांगितले: उत्पन्न लवचिकता, छेदक लवचिकता आणि किंमत लवचिकता. यांचा क्रम उलटपालट झाला तरी काही हरकत नाही. इथं मी पुस्तकाप्रमाणे दिलेलं आहे. आपण शिकवत असताना किंमतीपासून सुरुवात केली होतं, कारण किंमत महत्त्वाची आहे, कारण त्या किंमत लवचिकतेच्या संदर्भात पुढं प्रकार आहेत. किंमत लवचिकतेचे प्रकार हा 3रा महत्त्वाचा मुद्दा या सिलेबसमध्ये आहे, जो आपल्याला व्यवस्थित अभ्यासणं गरजेचं आहे. त्याचा अभ्यास असा तुमचा परिपूर्ण असला पाहिजे. किंमत लवचिकतेचे आपण 5 प्रकार पाहिले होते: संपूर्ण लवचिक मागणी, संपूर्ण अलवचिक मागणी, एकक लवचिक मागणी, जास्त लवचिक मागणी आणि शेवटचा कमी लवचिक मागणी, असे 5 प्रकार पाहिले. त्यानंतर किंमत लवचिकतेच्या मोजण्याच्या पद्धतींचा अभ्यास केला होता. यामध्ये 3 पद्धती होत्या: गुणोत्तर किंवा शेकडेवारी पद्धत, एकूण खर्च पद्धत किंवा बिंदू आणि भूमिती पद्धत. या 3 पद्धतींचा अभ्यास आहे. त्यानंतर लवचिकता निर्धारित करणारे घटक आहेत, 9 घटक आपण पाहिले आणि लवचिकतेचं महत्त्व याचेही 6 मुद्दे पाहिलेत. अशा प्रकारे मेन जर आपण मुद्दे पाहिले तर 6 मुद्दे आहेत. या 6 मुद्द्यांचा अभ्यास लवचिकतेच्या संदर्भात ह्या प्रकरणात दिलेला आहे. एवढं तुमचा माइंड मॅप डोक्यामध्ये फिट पाहिजे. ह्या प्रकरणात एवढे घटक आहेत आणि ह्या घटकांमध्ये काय काय अभ्यासाला आहे, कोणकोणते घटक अभ्यासाला आहेत, कशा पद्धतीचे घटक आहेत हे तुम्ही आठवा, लिहून ठेवा. किंवा मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की याचा एक तुम्ही शॉर्ट नोट बनवा. जसे मी आत्ता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शॉर्ट नोट करून दिलेले आहेत. या नोट्स तुमच्यासमोर असतील तर ह्या नोट्समध्ये तुम्ही 1-2 मिनटामध्ये संपूर्ण प्रकरण अभ्यासू शकता. अशा पद्धतीचं हे प्रकरण आपण अभ्यासाला नोट्स, शॉर्ट नोट्समधून क्रिएट करू शकतो. असे जर आपण वेगवेगळे मेथड आपल्या अभ्यासामध्ये अप्लाय करत असू तर नक्कीच तुम्हाला अभ्यास करताना एक वेगळं पण जाणवेल आणि त्याच्यातून अभ्यासाचा कंटाळा येणार नाही. नवीन काहीतरी आपण करतो आहे त्याच्यातून नवीन क्रिएटिव्हिटी करताना आपलं माइंड वापरलेलं, स्वतःचं माइंड वापरलेलं असल्याने ती गोष्ट जास्त दिवस लक्षात राहील आणि परीक्षेत देखील तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होणार आहे. म्हणून ह्या घटकांचाही अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. चला तर मित्रांनो, मग ह्या प्रकरणाची डिटेल माहिती आपण 10 ते 15 मिनटामध्ये आय थिंक अभ्यासून परिपूर्ण झालेली आहे. अशाच प्रकारे आपण इतरही प्रकरणांच्या संदर्भामध्ये काय शिकलो याविषयीची माहिती अभ्यासणार आहोत.
तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.